Hello guys. Yeah, my name is Payal Gowde, and our today's topic is article. All over तलाठी भरती 2023 चा जो सिलेबस आहे, जो काही ग्रामर आहे, जे काही सिलेबस आहे तो तुम्हाला व्हॉट्सअप किंवा मग टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती पाठवला आहे. तर वेलकम टू अवर चॅनल MVM इंजिनियर्स अकॅडमी. सो अवर today's topic is articles. So now we start. तर मोस्टली आपल्याला आर्टिकल्स वगैरे म्हणजे या ज्या गोष्टी आहेत, कुठे कधी आणि काय काय वापरायचं या गोष्टी आपल्याला माहिती आहेतच. पण तरीही म्हणजे अँड कुठे वापरायचं, ए कुठे वापरायचं, दी कुठे वापरायचं याचा डीप मध्ये अभ्यास आपण या ठिकाणी करूया. तर चला, पहिलं म्हणजे आर्टिकल युसेज. ते आहेत ए, अँड आणि दी. म्हणजे हे जे तीन आहेत आर्टिकल्स, तर याचा वापर आपण कुठे करायचा हे आपण पहिल्यांदा बघूया. तर म्हणजे आर्टिकल म्हणजे काय, तर an article abbreviation art is a word or prefix or suffix that is used with a noun to indicate that a types of reference being made by the noun. म्हणजेच जेव्हा आपण आर्टिकल्सचा वापर करत असतो, म्हणजे आता आपण आर्टिकल कुठे वापरायचं, कधी वापरायचं हे आपण जेव्हा वाक्य बोलत असतो तेव्हा त्याचा विचार करून नाही बोलू शकत. कारण आपल्याला हे सगळं जेव्हा केव्हा येईल, जेव्हा आपण त्याचा स्टडी करू किंवा मग जास्तीत जास्त आपलं वाचन असेल, रीडिंग असेल, तेव्हा आपण आर्टिकल्सचा वापर करतो. म्हणजे त्याच वेळेस विचार करून आपण आर्टिकल्स नाही वापरू शकत. म्हणजे त्याच्या आधी आपलं वाचन असलं पाहिजे. तर मग त्याच्यासाठी आपण हे जे तीन आर्टिकल्स आहेत, हे म्हणजे जे उपपद आहेत, हे उपपद इंग्लिशमध्ये खरं तर नाऊन म्हणजेच नामाच्या आधी वापरली जातात. तर आपण बघूया दुसरी गोष्ट, ती म्हणजे हे जे आर्टिकल्स आहेत, तर हे आर्टिकल आपण कुठे कुठे वापरायचे. तर मग नाऊन म्हणजे जे नाम आहेत, त्या नामाच्या आधी आपण कोणतं आर्टिकल वापरलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल जे काउंटेबल नाउन्स आहेत, जे अनकाउंटेबल नाउन्स आहेत, तर त्याच्या आधी आपण कुठलं आर्टिकल वापरलं पाहिजे. ॲज चेअर, डॉग, कॅट, पेन्सिल, बॉटल याच्या इथे आपण कुठलं आर्टिकल वापरलं पाहिजे. तर आर्टिकलचं डीपमध्ये स्टडी करायचंच झालं तर आर्टिकलचे दोन टाइप्स आहेत. एक म्हणजे डेफिनाइट टाइप आणि एक म्हणजे इनडेफिनाइट. तर डेफिनाइट म्हणजे निश्चिततापूर्वक उपपद आहेत, म्हणजे ते म्हणजे कोणतं, दे. आणि इनडेफिनाइट मध्ये कुठलं येतं, तर अनित्यता दर्शक उपपद, ते म्हणजे ए आणि ॲन. तर आपण पाहूया हे जे दोन टाईप आहेत, तर ह्या दोन टाईप मध्ये कुठलं आर्टिकल कधी वापरलं जातं. तर आपण पाहतो की डेफिनाइट आर्टिकल. आता डेफिनाइट आर्टिकल म्हणजे नेमकं काय. आपण द हे आर्टिकल कुठं कुठं वापरतो, तर यूज फॉर व्हेरी स्पेसिफिक नाउन अँड नॉट जस्ट एनी पेन्सिल बट द येलो पेन्सिल. म्हणजेच एखाद्या नामाच्या अगोदर न वापरता अशी काही एखादी वस्तू आहे जी जगामध्ये एकच आहे. म्हणजे कॅन बी यूज विथ सिंग्युलर ऑब्जेक्ट or plural object, like when we can use the article. So we can use the article like the blue dog, the blue cat, the chair which is next to the cough. So द हे उपपद डेफिनाइट आर्टिकल म्हणून वापरलं जातं. म्हणजेच आर्टिकल मध्ये विशेष व्यक्ती किंवा वस्तू दर्शवली जाते. तर आपण पाहूया याच वेळी आपण या पदाचा उपयोग मोजता येणाऱ्या तसेच न मोजता येणाऱ्या एकवचनी, अनेकवचनी दोन्ही नामांसाठी केला जातो. तर द हे उपपद दोन वाक्य लागोपाठ आल्यानंतर किंवा दुसऱ्या वाक्यामध्ये त्याच नामाच्या अगोदर वापरलं जातं. सो रिमेंबर दोज थिंग्स, लाईक द हे उपपद दोन वाक्य लागोपाठ आल्यानंतर किंवा दुसऱ्या वाक्यामध्ये त्याच नामाच्या अगोदर आपण वापरतो. म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल, देर इज अ डॉग, द डॉग वॉज बार्किंग. सो जेव्हा दोन वाक्य येतात तेव्हा त्या दोन वाक्याच्या दुसऱ्या वाक्याच्या अगोदर जेव्हा नाम येतं, त्या नामाच्या
अगोदर द हे आर्टिकल आपण वापरतो. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट ते म्हणजे इंडेफिनाइट आर्टिकल. तर इंडेफिनाइट आर्टिकल मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी येतात तर आपण पाहूया. इंडेफिनाइट आर्टिकल मध्ये ए आणि ॲन हे दोन उपपद वापरली जातात. म्हणजे ए कुठे वापरायचं आणि ॲन कुठे वापरायचं हे आपण पाहिलं पाहिजे. मग ए हे आर्टिकल ए इज युज्ड बिफोर नाउन्स दॅट बिगिन्स विथ अ कॉन्सोनंट अँड ॲन इज युज्ड बिफोर नाउन्स दॅट बिगिन्स विथ वॉवेल्स. सो ॲन हे उपपद ए ई आय ओ यू हे जे वॉवेल्स आहेत या वॉवेल्सच्या अगोदर आपण ॲन हे आर्टिकल्स वापरतो. आणि ए हे उपपद जेव्हा नाउन्स दॅट बिगिन्स विथ कॉन्सोनंट म्हणजेच व्यंजनानेच ज्या नामाची सुरुवात होते त्या नामाच्या अगोदर ए हे आर्टिकल वापरलं जातं. तर आपण पाहूया आणि यूज फॉर मोर जनरल वर्ग्यू नाउन्स हँड मी ए पेन्सिल लाईक एनी पेन्सिल. जेव्हा एखाद्या नामाची सुरुवात ही व्यंजनाने होते तेव्हा आपण ए हे आर्टिकल वापरतो आणि एखाद्या नामाची सुरुवात ही स्वराने होते तेव्हा ॲन हे आर्टिकल आपण वापरतो. म्हणजे ॲन एलिफंट, ॲन ॲपल या ठिकाणी आपण ॲन हे आर्टिकल वापरतो. ए डॉग, ए चेअर या ठिकाणी आपण ए हे आर्टिकल वापरतो. म्हणजे बघा आपण पाहूया इंडेफिनाइट आर्टिकल आपण यूज्ड ओनली विथ सिंग्युलर ऑब्जेक्ट. म्हणजेच जेव्हा जेव्हा सिंग्युलर ऑब्जेक्ट आपल्याकडे येईल तेव्हा तेव्हा आपण इंडेफिनाइट आर्टिकल वापरायचं आहे. सो यानंतर आपण पाहूया जेव्हा ए हे आर्टिकल कधी वापरलं जाते हे लक्षात घ्यायचंय. ए बिफोर सिंग्युलर नाउन बिगिनिंग विथ कॉन्सोनंट साऊंड and an हे आर्टिकल बिफोर सिंग्युलर नाउन बिगिनिंग विथ वॉवेल साऊंड. सो इंडेफिनाइट आर्टिकलचा यूज आपण पाहिला आहे. आणि यानंतर म्हणजे घाई करायची मुद्दा असा की आपण ह्या गोष्टी लवकरात लवकर शिकलं पाहिजे. आणि एक साध्या मराठी भाषेत जेव्हा आपण शिकतो तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी समजत जातात. आता प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटत असतं, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतं आपलं मुलगा निदान तलाठी तरी व्हावं, म्हणून याच्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलाय. तर ठीक आहे, असूया. आर्टिकल ए या पदाचा वापर या उपपदाचा वापर आपण कुठे कुठे करतो तर ए या पदाचा उपयोग एकवचनी मोजण्या येण्यासारख्या सामान्य नामाच्या अगोदर वापरतात. यामध्ये एकवचनी सामान्य नामाची सुरुवात एका व्यंजनाने होते त्या अगोदर ए हे उपपद वापरले जातं. म्हणजेच ए बुक, ए कॅट, ए पेन, ए गर्ल. सो जेव्हा जेव्हा नामाची सुरुवात व्यंजनाने होते तेव्हा तेव्हा आपण ए हे आर्टिकल वापरतो. म्हणजे त्याच्यामध्येही खूप काही नियम आहेत ते आपण जाणून घेऊया. जर एकवचनी सामान्य नामाची सुरुवात स्वराने होत असेल पण त्या स्वराचा उच्चार हा व्यंजनासारखा असेल त्या अगोदर सुद्धा ए हे उपपद वापरले जातं. म्हणजेच यू हा स्वर आहे म्हणजेच वॉवेल्स आहे. ए ई आय ओ यू हे आपल्याकडे वॉवेल्स आहेत. तर यू हा वॉवेल्स आहे म्हणजे ए युनिफॉर्म इज अ यू इज अ वॉवेल. सो याचा यू या शब्दाचा उच्चार हा व्यंजनाने होतो म्हणून या ठिकाणी ए युनिफॉर्म असं वापरलं जातं. आणि ए युनिव्हर्सल. तर युरोपियन फॉर एक्झाम्पल युरोपियन आपण घेऊया तर युरोपियन का वापरलं जातं तर म्हणजे ए इग्ज असेल तर आपण काय म्हणतो म्हणजे इग्ज असेल तर आपण म्हणतो ॲन इग्ज. आणि युरोपियन असेल तर मग का बरं ए युरोपियन वापरलं जातं तर त्याचा मुद्दा असा आहे की आपण युरोपियन म्हणजे ई हा जो स्वर आहे त्या ठिकाणी ए म्हणजे त्याचा उच्चार हा व्यंजनासारखा होतो. ई म्हणजे इग्ज ए तिथे वापरलं जातं आणि यू म्हणजे त्याचा उच्चार हा व्यंजनाने होतो तर त्याच्यामुळे तिथे युरोपियन वापरलं जातं. तर अशा भरपूर काही ए युनियन अशा काही स्वरांची सुरुवात आहे ती देखील ए या म्हणजे उपपदाने सुरुवात होते. तर तसेच काही शब्दांच्या अगोदर सुद्धा ए हे उपपद वापरलं जातं. उदाहरणार्थ ए शेम, ए स्केअर, ए जॉब, ए हरी या अगोदर सुद्धा ए हे उपपद वापरले जातं. आणि याच वेळी महत्वाचं असं सांगायचं तर फ्रेजेसमध्ये सुद्धा ए हे आर्टिकल आपण वापरतो. म्हणजेच ए लो व्हॉइस, ए गॅलेक्सी, ए डिस्काउंट, टेक अ रेस्ट
इन ए मूड या ठिकाणी सुद्धा ए हे आर्टिकल वापरलं जातं. तर ॲन आर्टिकलचा उपयोग आपण कुठे कुठे करतो ते आपण पाहूया आता. तर या ठिकाणी ॲन आर्टिकलचा उपयोग पण इंग्लिशमध्ये एकवचनी मोजता येणाऱ्या सामान्य नामाच्या अगोदर केला जातो. म्हणजे ज्या एकवचनी मोजता येणाऱ्या सामान्य नामाची सुरुवात स्वराने होते त्या अगोदर ॲन हे उपपद वापरलं जातं. ए ई आय ओ यू या वॉवेलच्या अगोदर ॲन वापरलं जातं. उदाहरणार्थ ॲन ॲन्ट, ॲन एलिफंट, ॲन इंक, ॲन ऑरेंज, ॲन अम्ब्रेला या ठिकाणी आपण ॲन हे उपपद वापरतो. याच वेळी काही सामान्य नामाची सुरुवात यचने होते पण त्याचा उच्चार मात्र सायलेंटली केला जातो. अशा वेळी सुद्धा ॲन हे उपपद वापरलं जातं. म्हणजेच आपण पाहूया ॲन ऑनेस्ट. आता ऑनेस्टची सुरुवात यचने होते म्हणजेच कशाने होते, व्यंजनाने होते, पण तरी आपण त्या ठिकाणी ॲन वापरतो. म्हणजेच असे काही नियम आहेत, रूल्स आहेत की त्या ठिकाणी यन हे वापरलं जातं. म्हणजे त्याचा यचा उच्चार हा सायलेंटली होते, ओ ने सुरुवात होतो, त्याच्यामुळे आपण तिथे ॲन हे आर्टिकल्स वापरतो. तसेच ज्या एकवचनी सामान्य नामाची सुरुवात व्यंजनाने होते पण त्याचा उच्चार मात्र स्वरासारखा असेल तर तिथे सुद्धा ॲन हे वापरले जाते. म्हणजे उदाहरणार्थ ॲन एस पी, ॲन एम कॉम, एम ए या ठिकाणी देखील आपण ॲन हे आर्टिकल वापरतो. तर दुसरी गोष्ट अशी की अजून एखाद्या सामान्य नामाची सुरुवात व्यंजनाने होते आणि झाली असेल पण त्या अगोदर विशेषण वापरले असेल तर त्यावेळी विशेषणाची सुरुवात स्वराने झाली असेल तर ॲन हे उपपद वापरले जाते. म्हणजे ॲन एक्स्ट्रा ऑर्डिनरी पर्सन, ॲन ओल्ड मॅन या ठिकाणी देखील ॲन हे उपपद वापरले जातं. तर काही फ्रेजेसमध्ये ॲन वापरले जाते जसे की हॅव ॲन इंटरेस्ट इन या ठिकाणी देखील आपण ॲन हे उपपद वापरतो. तर आता आपण पाहूया द हे उपपद कुठे कुठे वापरलं जातं. तर द या उपपदाचा उपयोग एक विशेष वस्तू किंवा व्यक्ती दर्शवण्यासाठी केला जातो. म्हणजेच द हे कोणतं आर्टिकल आहे आपण पाहिलं अगोदर, द हे डेफिनाइट आर्टिकल आहे. तर द हे डेफिनाइट आर्टिकल आपण कुठे कुठे वापरतो. सो वी कॅन लर्न नाउ द हे आर्टिकल. द आर्टिकल यूज टू some specific noun like the sky, the moon, this sea, like the हे आर्टिकल आपण अशा ठिकाणी वापरतो यावेळी पदाचा उपयोग मोजता येणाऱ्या तसेच ना मोजता येणाऱ्या एकवचनी अनेकवचनी दोन्ही नामासाठी केला जातो. म्हणजे द हे उपपद दोन वाक्य लागोपाठ आल्यानंतर दुसऱ्या वाक्यामध्ये त्याच नामाच्या अगोदर वापरलं जातं. आपण हे पहिल्यांदा बघितलंच आहे. तर आपण आता द हे उपपद कुठे कुठे वापरायचं आपण बघूया. तर द हे उपपद जेव्हा एक वाक्य दुसऱ्या वाक्याच्या मध्ये नामाच्या अगोदर वापरलं जातं. म्हणजे दुसरं वाक्य लागोपाठ आले की लगेच दुसऱ्या वाक्याच्या नामाच्या अगोदर वापरलं जातं. असो यानंतर म्हणजे जगात एकमेव वस्तू आहे आणि एकमेव वस्तूच्या नामापूर्वी द हे उपपद वापरतात. तर आपण द हे उपपद कुठे कुठे वापरायचं नाही ते आपण बघूया. when we not use the article in like now we study not use in the एखाद्या रस्त्याच्या नावा अगोदर दी वापरले जात नाही. म्हणजे मीन्स एलबीएस रोड, गांधी रोड, any type of road name, any road name, that time we don't use the article. so आणि त्यानंतर कुठलाही महिना असो तर महिन्याच्या अगोदर सुद्धा द हे आर्टिकल वापरलं जात नाही. खेळाच्या नामाच्या पूर्वी म्हणजे खेळाचं नाम असेल जसं की क्रिकेट, फुटबॉल, खो खो, कबड्डी या कुठल्याही खेळाच्या अगोदर दी हे आर्टिकल वापरलं जात नाही. हा एकमेव खेळ आहे पण तरीही त्या अगोदर दी हे आर्टिकल वापरलं जात नाही. तर जेवणाच्या नामापूर्वी सुद्धा वापरले जात नाही. म्हणजे लंच, डिनर या आधी सुद्धा आपण द हे आर्टिकल वापरू शकत नाही. आजाराच्या नामामध्ये नाही वापरू शकत. भाववाचक अगोदर दी फिलिंग येत म्हणजे कुठलीही फिलिंग लाईक हॅपीएस्ट, हॅपी, ऑनेस्टी, पॉवर्टी या ठिकाणी देखील द हे आर्टिकल आपण वापरू शकत नाही. त्यानंतर ऋतू असतील तर ऋतूच्या अगोदर सुद्धा आपण वापरू शकत नाही. नंतर
आपण या ठिकाणी पाहिलं की कोण आर्टिकल कुठे कुठे नाही वापरू शकत आपण, हे आपण आता पाहिलं आहे. यानंतर आता आपण हाऊ टू डिसाइड इन युअर ओन रायटिंग लाईक मीन्स ए अँड दी हे आर्टिकल आपण कधी कुठे आणि कधी कसं वापरायचं किंवा आपण ते कसं ओळखायचं हे आपण आता पाहूया. स्टेप्स मी इथे दिलेले आहेत तुम्हाला. फर्स्ट स्टेप्स आहे, सेकंड स्टेप आहे, थर्ड स्टेप आहे, फोर्थ स्टेप आहे. तर या चारही स्टेप मध्ये आता मी कसं वापरायचं हे तुम्हाला सांगते. तर फर्स्ट, लुक ॲट युअर नाउन अँड इट इज अ काउंटेबल और नॉन काउंटेबल. मीन्स जर काउंटेबल असेल किंवा नॉन काउंटेबल असेल. फॉर एक्झाम्पल, आय वॉन्ट टू डिस्क्राईब अ कॅट. ए कॅट इज अ काउंटेबल नाउन. सो ए कॅट वापरला आहे म्हणजे कॅट काय आहे, काउंटेबल नाउन आहे, म्हणजेच ते मोजता येण्यासारखं आहे. सो त्या ठिकाणी आपण ए हे आर्टिकल वापरलं आहे. सेकंड वन काय येतं, तर decide if it is the first time something has been mentioned. If it is use the indefinite article. So या ठिकाणी देखील आपण indefinite article वापरतो. आणि थर्ड वन काय येतं, are you being specific about noun or general. So एक्झाम्पल, एस आय एम टॉकिंग अबाउट अ स्पेसिफिक कॅट. म्हणजे जेव्हा आपण स्पेसिफिक नामासाठी बोलतो त्या ठिकाणी आपण ए हे आर्टिकल वापरतो. म्हणजे एस आय एम टॉकिंग अबाउट अ स्पेसिफिक कॅट. सो ए स्पेसिफिक कॅट इज ए इज अ आर्टिकल. So we used a in that phrases in that sentence. So fourth one is, if you are describe a specific noun, use the definite article. If you are being more vague, use the indefinite article. Example like I have a black cat. A cat catched the gray mouse. So specific noun च्या अगोदर definite article वापरलं जातं. जेव्हा फॉर एक्झाम्पल आता सांगितलं की आय सॉ अ कॅट चेस माऊस टुडे. म्हणजे आपण जेव्हा स्पेसिफिक नाउन येतं त्या दुसऱ्या वाक्याच्या अगोदर वेगवेगळी म्हणजे आपण आर्टिकल्स वापरू शकतो. हे आहेत आपले स्टेप्स. तर हे आहेत 3 आर्टिकल्स. सो ऑल ओव्हर आपलं म्हणजे ए अँड आणि दी या तीनही आर्टिकलचा स्टडी आपण या ठिकाणी केला. आणि जर कोणाला यामध्ये काही क्वेरी असेल तर आपण कमेंट्स मध्ये सांगू शकता. आणि थँक्यू फॉर ऑल स्टुडंट्स, ऑल तलाठी साठी प्रिपेअर करणारे स्टुडंट्स, आणि बेस्ट ऑफ लक ऑल स्टुडंट्स. थँक्यू सो मच.